नमस्कार मित्रांनो, मी सौरभ बिरारी आणि माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज 15 ऑगस्ट आहे आणि सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण मस्त बाहेर आलेलो आहे आणि मखमलाबादच्या इकडेच एक वॉटरफॉल आहे जो नाशिककरांना खूप कमी माहिती आहे. त्याच्यामुळे आपण आता तो एक्सप्लोअर करणार आहे. आणि त्याच्या आधी आपण पेरूची वाडीला आलेलो आहे. इकडे मागे पेरूची वाडी आहे. तर आता आपण मस्त मिसळ खाऊ आधी, मग मी तुम्हाला तो वॉटरफॉल दाखवतो. तर मस्त छोटा वॉटरफॉल आहे पण जास्त लोकांना माहीत नाही तो आपण बघणार आहे आज. आणि डॅम पण आहे तिकडे, डॅमवर पण आपण जाणार आहे. तर जाऊयात आता आपण मध्ये पहिले मस्त मिसळ खाऊ. तुम्हाला आधी मिसळ दाखवतो तर मग पुढे जाऊ आपण. तर मित्रांनो, आता आपली मिसळ तर खाऊन झालेली आहे आणि आता इथून आपण पुढे आता वॉटरफॉलकडे जाणार आहे. गर्दी वगैरे बघितली असेल, आज 15 ऑगस्ट आहे त्याच्यामुळे भरपूर गर्दी. नाशिककर म्हटल्यावर मिसळ खायला जाणारच. तर जाऊयात आपण धबधब्याकडे, तुम्हाला मी दाखवतो तो वॉटरफॉल कसा आहे. तर मित्रांनो, आता आपण आपल्या स्पॉटवर पोहोचलेलो आहे. तर मखमलाबाद रोडवरनं तुम्ही टर्न घेतल्यानंतर तिथे कोणालाही विचारा की दर्याई माता देवस्थान कुठे आहे. तर हे दर्याई माता देवस्थान आहे, ते मंदिर आहे एक, आणि तिथेच धबधबा देखील आहे. तर आता पाऊस सध्या कमी आहे त्याच्यामुळे एवढं बघायला नाही मिळणार, पण मी तुम्हाला दाखवतो तरी कसं आहे. तर इथून एंट्री, इथून कमान आहे. आता या कमानीतून आपण एंट्री करू आणि भरपूर अशा पायऱ्या आहे पुढे. तर आता आपण वरती जाऊ आणि तुम्हाला वरती जाऊन दाखवतो वरतून काय काय आपल्याला बघायला मिळतं. तर आता थोडंसं 5-10 मिनटं चालल्यानंतर वरती आलो आहे. तर हा इथं धबधबा. आता इकडे मंदिर आहे, आपण मंदिराकडे चाललो आहे. जर मंदिर तुम्ही बघाल तर पूर्ण डोंगरामध्ये त्यांनी कोरून ते मंदिर बनवलेलं आहे. आतमध्ये जाऊ आपण आता इकडे. आतमध्ये जाऊया आपण. आणि या साईडची जर तुम्ही सिनरी बघितलं बघायला मिळतं. तर आता वरती अजून एक मंदिर आहे इकडे. तर आता इथून आपण वरती जाऊ.
तर मित्रांनो थोडंसं वरती ट्रेकिंग होतं 5-10 मिनटाचं, तेवढं आपण करून आलो आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही हे पूर्ण वॉटरफॉल वगैरेचं रस्ता इथून, आणि इकडूनच आपण वरती आलो होतो. आता थोडंसं वरती गेल्यावर एक छोटं मंदिर लागेल. छोटंसं ट्रेकिंग तर मित्रांनो आता वरती जाऊन आपण परत खाली आलेलो आहे आणि आता रिटर्न चाललो आहे आपण इथून. तर खरंच मस्त होता एकदम, वॉटरफॉल पण मस्त आहे, मंदिर पण बघण्यासारखं आहे आणि भरपूर फॅमिली येतात इथे, कारण जास्त अवघड पण नाही आणि छोटा ट्रेक आहे. 15-20 मिनटामध्ये तुमचं काम होऊन जाईल इकडे आल्यावर, त्याच्यामुळे बेस्ट आहे एकदम. तर नक्की व्हिजिट करा तुम्ही इथे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता आपण भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.